So I welcome you all once again in SYBSC class. We are discussing here about paper number first, in which yesterday we have started the new chapter, which is based upon the environmental studies. In paper number one, you have 2 credits, in which we are studying about second credit and fifth chapter. I will show you an photograph, so it will be easy for me and for you also. Yes. So this is the topic or part which we are discussing. I am showing you the syllabus screenshot where we are discussing about. Mata awaz yete na? Hello. Okay. Thank you. So here we are discussing fifth chapter, which is dedicated for six lectures, in which yesterday we have completed successfully about definition, concept, scope, interdisciplinary approach, autoecology and cyanecology. Autoecology and cyanecology important concept hai yachyamade, pan yacha autoecology and cyanecology samajhnyasathi yacha patimagcha goshti aapalla samjun ghyaycha hotya. So today we are moving forward. Here I am highlighting the second point, which is species diversity, and if time permits we will go ahead of it. So in species diversity we have various concepts, such as they have asked us to define species diversity and various different types of species diversity. So according to your syllabus, and I have just seen your textbook where they have mentioned various notes for diversity point of view, and I like it that they haven't started directly by species diversity. They mention first about biodiversity, which is very good thing, because the biodiversity is most vast topic. In biodiversity we study about various other factors, various diversity factors. Genetic diversity, population diversity, species diversity comes under biodiversity. So first of all, yesterday I discussed about what is biodiversity. Now I'm sure you must have seen or heard the word about biodiversity. Biological diversity, whatever organisms are present on this planet comes under biosphere, and this planet is very versatile. In order to live on this planet, every organism require some kind of habitat. Pratyek organism la ithe jagnyasathi kai na kai resources chi garaj padte. For example, human being asal aplyala barachya goshti lagta jagnyasathi. कुठल्याही अदर ॲनिमलचं एक्झाम्पल घेतलं तुम्ही, तर त्याला पर्टिक्युलर हॅबिटॅट हॅबिटॅट अँड हॅबिट ह्या गोष्टी तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहेत. नसल माहित तर माहीत नाही म्हणायचं, माहिती असेल तर माहिती म्हणायचं. म्हणजे मला काय आहे की इट विल बी इझी फॉर मी टू एक्सप्लेन थिंग्स इन परफेक्ट वे. जर माहिती असेल तर माहिती म्हणा, नसल माहित नाही माहिती म्हणा. नसल माहित तर काय अपमान समजायची गरज नाही काय. साक्षी वानखेडे, येस. आता बरेचसे विद्यार्थी येस म्हणतात, तरी पण मी एक दोन शब्द सांगतो तुम्हाला. हॅबिटॅट इज द एरिया वेअर जनरली ऑर्गॅनिझम लिव्ह, इज द रिजन विच प्रोव्हाइड्स रिसोर्सेस टू पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम. हॅबिटॅट एक एरिया असतो ज्या ठिकाणी तो ऑर्गॅनिझम राहतो, त्या ठिकाणीच का तो राहतो, दुसरीकडे का नाही राहत. बिकॉज दॅट पर्टिक्युलर एरिया प्रोव्हाइड समथिंग टू दॅट ऑर्गॅनिझम. दॅट समथिंग इज द नेसेसरी थिंग्स विच आर required by that organism for proper growth and development. एक दोन दिवसाची गोष्ट नाही, पूर्ण आयुष्य काढायचं. सम ऑर्गॅनिझम्स आर इंडिपेंडंट ऑन अदर ऑर्गॅनिझम्स. अल्दो इंडिपेंडंट म्हणजे ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात असं आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो, तरी सुद्धा दे आर डिपेंडंट अपॉन द अबायोटिक फॅक्टर्स. वॉटर अवेलेबिलिटी असेल, सनलाईट अवेलेबिलिटी असेल, सॉइल फॉर्मेट असेल. यू नो व्हेरी वेल हाऊ सॉइल इज प्लेईंग इम्पॉर्टंट रोल इन डेव्हलपमेंट ऑफ प्लांट्स. जरी ते ऑटोट्रॉपिक आहे, कोणावर डिपेंडंट नाही, अल्दो दे आर डिपेंडंट अपॉन अबायोटिक फॅक्टर्स, असं तर आहे. तर इथं आपल्याला बायोडायव्हर्सिटी मध्ये बोलायचं आहे. बायोडायव्हर्सिटी मीन्स व्हॉट? द व्हेरिएशन अँड व्हेरिएबिलिटी अमॉंग द डिफरंट डिफरंट ऑर्गॅनिझम्स. अँड यस्टरडे जस्ट आय हॅव टोल्ड यू व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन व्हेरिएशन अँड व्हेरिएबिलिटी. व्हेरिएशन आणि व्हेरिएबिलिटी मधला फरक कळालाय का? कळाला असेल तर म्हणा की कळालाय, नसेल कळाला तर म्हणा, रिपीट करा सर. बिकॉज विदाउट दॅट वी कॅनॉट गो फॉरवर्ड. नो, रिपीट करा. ओके ओके ओके
नक्की नक्की। तर काय सांगतो तुम्हाला मी, व्हेरिएशन अँड व्हेरिएबिलिटी म्हणजे बायोडायव्हर्सिटी, ऑर्गॅनिझम मध्ये व्हेरिएशन, ऑर्गॅनिझम मध्ये व्हेरिएबिलिटी। आता तुमच्या आणि एखाद्या तुमचं ना का तुमचं आणि चिंपांजीचं एक्झाम्पल घ्या, तुमचं आणि चिंपांजीमध्ये तुम्हाला साम्य दिसतंय आणि फरक पण दिसतोय। देअर आर सिमिलॅरिटीज अँड डिफरन्सेस अमोंग ऑर्गॅनिझम्स, बरोबर। तर तुमच्या आणि चिंपांजीला दोन हात दोन पाय आहेत, एक डोकं आहे, चालायची पद्धत सेम आहे, तरी सुद्धा त्याच्यामध्ये थोडाफार फरक आहे, थोडाफार नाही बऱ्यापैकी फरक आहे, शेपूट नाही आहे तुम्हाला, आणि चिंपांजीला पण शेपूट नाही। तर या सगळ्या गोष्टी ज्या छोट्या छोट्या फरकाच्या असतात, खूप छोटा छोटा फरक जरी असेल तो व्हेरिएबिलिटी म्हणायचं त्याला। आपण त्यासाठी कॅट फॅमिलीचं एक्झाम्पल पाहिलं होतं, इन कॅट फॅमिली यू हॅव हाऊस कॅट, टायगर, लेपर्ड, चित्ता आहे, बिबट्या आहे, वाघ आहे, सिंह आहे, घरातले मांजर आहे, यांच्यामध्ये मॉर्फोलॉजिकल अपिअरन्स बऱ्यापैकी सेम आहे। ज्याप्रमाणे घरातले मांजर आळस देते त्याप्रमाणेच वाघ आळस देतो, ज्याप्रमाणे ते स्वतःला हे करतात नरिश करतात त्याप्रमाणेच तुम्हाला वाईल्ड मध्ये अॅनिमल नरिश करताना बघायला भेटत। पण तरी सुद्धा त्यांच्यामध्ये फरक आहे, जो थोड्या प्रमाणात फरक आहे त्याला आपण व्हेरिएबिलिटी म्हणलेलं आहे। आणि ऑन अदर हँड तुम्ही एकदम एक्स्ट्रीम एक्झाम्पल जर घेतलं डॉग फॅमिली आणि कॅट फॅमिलीचं, तर तुम्हाला दिसेल की त्यांच्यामध्ये स्ट्रक्चरल डिफरन्सेस खूप आहेत। तर जर मोठा फरक असेल तर त्याला व्हेरिएशन म्हणायचं, आणि छोटा फरक असेल तर व्हेरिएबिलिटी म्हणायचं। या दोघी दोन्ही गोष्टींमध्ये फरक, इन बोथ केसेस डिफरन्सेस आर देअर, मायनर डिफरन्सेस अँड मेजर डिफरन्सेस एक्सप्लेन्स व्हेरिएशन अँड व्हेरिएबिलिटी, आणि विच कम्स अंडर द बायोडायव्हर्सिटी स्टडी। इन बायोडायव्हर्सिटी वी स्टडी अबाउट द व्हेरिएशन अँड व्हेरिएबिलिटी अमॉंग डिफरंट डिफरंट ऑर्गॅनिझम्स, याला बायोडायव्हर्सिटी म्हणायचंय। मग बायोडायव्हर्सिटी स्टडी करत असताना तुम्हाला वेगवेगळे पॅरामीटर अप्लाय करायला लागतात। विच पॅरामीटर वी जनरली नीड टू अप्लाय, आपल्याला याच्यामध्ये स्पीसीज डायव्हर्सिटी सेपरेटली स्टडी करता येते, आपल्याला याच्यामध्ये जेनेटिक डायव्हर्सिटीज सेपरेटली स्टडी करता येते। तर या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास त्याच्यामध्ये करू शकतो। आउट ऑफ देम इन युअर सिलेबस दे हॅव मेन्शन स्पेसिस डायव्हर्सिटी। अजून स्पेसिस डायव्हर्सिटी बद्दल मी पुढे काय बोललेलो नाही, पण इथपर्यंत तुम्हाला समजलंय का मी काय बोललोय? आदेश लोहार, थँक्यू। इथपर्यंत तुम्हाला कळालं असेल तर पुढे बोलता येईल मला। ओके, सो हिअर वी आर टॉकिंग अबाउट द स्पीसीज डायव्हर्सिटी विच कम्स अंडर बायोडायव्हर्सिटी, अँड आफ्टर व्हॉट एव्हर वी हॅव डिस्कस्ड इट वॉज रिगार्डिंग बायोडायव्हर्सिटी। नो वन इज गोइंग टू आस्क डायरेक्टली क्वेश्चन अपॉन बायोडायव्हर्सिटी बिकॉज इट इज नॉट मेन्शन इन सिलेबस, द क्वेश्चन आर ऑलवेज डिपेंडंट अपॉन युअर सिलेबस। सर, इन युअर सिलेबस बायोडायव्हर्सिटी स्पीसीज डायव्हर्सिटी इज गिवन, सो अँड जेनेटिक डायव्हर्सिटी ऑल्सो देअर। सो टुडे वी आर गोइंग टू फोकस अपॉन द स्पीसीज डायव्हर्सिटी। येस्टरडे ओनली आय हॅव ड्रॉन वन फिगर ऑन ग्रीन बोर्ड वेअर आय हॅव मेन्शन दॅट, आय विल रिपीट वन्स अगेन व्हॉट एव्हर आय हॅव डिस्कस्ड बिकॉज इट ऑल कम्स अंडर द फेनॉमेनन ऑफ इकोसिस्टम स्टडी। जे काय आपण काल फळ्यावरती काढलंय ते सगळं आपल्याला परत परत बोलत राहावं लागेल, ते जे मी फळ्यावरती काढलंय ते संपला विषय तेवढंच आहे का फक्त, तसं नाही। तर ते तुम्हाला अप्लाय करायचंय, तुमचा जो टॉपिक येईल तुम्हाला ते मी तुम्हाला सांगतो कसं अप्लाय करायचं। आपण एक काल इमेज काढली होती, त्याच्यामध्ये वी स्टार्टेड फ्रॉम सेल, ग्रुप ऑफ सेलला आपण टिश्यू बोललो होतो, ग्रुप ऑफ टिश्यूजला आपण ऑर्गन बोललो होतो, ग्रुप ऑफ ऑर्गन्सला ऑर्गन सिस्टीम म्हणतात, आणि ग्रुप ऑर्गन सिस्टीम मध्ये ऑर्गॅनिझम असं आपण बोललो होतो। फॉर एक्झाम्पल ह्युमन बिंग इज वन ऑर्गॅनिझम, ग्रुप ऑफ दिस ऑर्गॅनिझम्स आर नोन एज पॉप्युलेशन, बरोबर। आणि ग्रुप ऑफ पॉप्युलेशनला आपण म्हणलो होतं स्पीसीज, धिस स्पीसीज, एक स्पीसीज कॅन बी स्टडीड, वन स्पीसीज कॅन बी स्टडीड, द स्पीसीज लाईक डेफिनेशन आहे की हाऊ कॅन यू डिफाईन स्पीसीज। सो एनीबडी इफ आस्क यू प्लीज टेल मी व्हॉट इज स्पीसीज, देन यू कॅन से दॅट स्पीसीज कंटेन ग्रुप ऑफ पॉप्युलेशन ऑफ सिमिलर ऑर्गॅनिझम्स विच आर कॅपेबल ऑफ इंटरब्रिडिंग विथ इच अदर। ग्रुप ऑफ सिमिलर ऑर्गॅनिझम्स म्हणजे कशाच्या बाबतीत सिमिलर ऑर्गॅनिझम्स, त्यांचा जेनेटिक मेकअप सिमिलर आहे, ते सिमिलर म्हणजे चायनाच्या लोकांसारखे नाही एकसारखे दिसतात तसे सिमिलर नाही म्हणायचं, त्याचं जेनेटिक मेकअप। ऑल थिंग्स कम्स डायरेक्टली रिलेटेड टू द डीएनए, सगळ्या गोष्टी डीएनएच्या रिलेटेड आहेत, तर त्यांचा जेनेटिक मेकअप सिमिलर आहे आणि दे आर कॅपेबल ऑफ इंटरब्रिडिंग विथ इच अदर। व्हेरियस ऑर्गॅनिझम्स ऑन दिस प्लॅनेट लुक सिमिलर बट दे बिलॉंग टू डिफरंट स्पीसीज। आणि असं पण बघायला भेटलेलं आहे डीएनएच्या स्टडी केल्यानंतर की मेनी ऑर्गॅनिझम्स विच लुक्स डिफरंट
फ्रॉम इच अदर बट देअर डीएनए इज मॅचिंग सम वॉट. असो आपल्याला स्पीसीज डायव्हर्सिटी बद्दल बोलायचंय. हिअर आय हॅव जस्ट स्टार्टेड टू एक्सप्लेन अबाउट स्पीसीज डायव्हर्सिटी विच इज यू आर गोइंग टू एक्सप्लेन इन युअर एक्झाम. हिअर आय हॅव टोल्ड यू द डेफिनेशन ऑफ स्पीसीज. वॉट इज स्पीसीज? द ग्रुप ऑफ पॉप्युलेशन विच इन्क्लूड सिमिलर लुकिंग ऑर्गॅनिझम्स हु आर कॅपेबल टू इंटरब्रीड विथ इच अदर. ते इंटरब्रीड विथ इच अदर जे शब्द आहे ते अंडरलाईन करण्यासारखं आहे, कारण की त्याच्याशिवाय तुम्ही स्पीसीजला डिफाईन नाही करू शकत. अमंग दिस स्पीसीज यू कॅन स्टडी दिस स्पीसीज. एखाद्या स्पीसीजला तुम्ही स्टडी करू शकता तीन डिफरंट लेवलवरती. तुमच्या बुकमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, बुक असेल तर, नसेल तर तुमच्या इंटरनेटवरती पण तुम्हाला अवेलेबल होईल. अल्फा बीटा आणि गॅमा डायव्हर्सिटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने त्यांनी दिलेलं आहे. आता अल्फा बीटा गॅमा हे जनरली फिजिक्स इलेक्ट्रॉनिक्सचे लोक वापरतात, तर इथं अल्फा बीटा गॅमाचा काय संबंध आहे? तर अत्यंत सोपं आहे लक्षात ठेवायला, काहीच अवघड नाही. तुम्ही एकदा नीट ऐकलं तर तुम्ही जेव्हा नंतर व्हिडिओ बघाल युट्यूबवर तेव्हा तुम्हाला ते हे होऊन जाईल, रिवाईज होऊन जाईल. तुम्हाला परत पुस्तकात बघायची गरज नाही पडायची, एवढं सोपं आहे. त्याच्यामध्ये अल्फा डायव्हर्सिटी, बीटा डायव्हर्सिटी आणि गॅमा डायव्हर्सिटी आर द थ्री डिफरंट टाईप्स ऑफ डायव्हर्सिटीज इन स्पीसीज डायव्हर्सिटी वी आर टॉकिंग. आणि मी तुम्हाला सांगितलंय की स्पीसीज डायव्हर्सिटी कम्स अंडर द बायोडायव्हर्सिटी. बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग स्पीसीज डायव्हर्सिटीला आपण सुरुवात केल्यानंतर डेफिनेशन त्याची बघितलेली, डेफिनेशन बघितल्यानंतर त्याचं इंटरडिसिप्लिनरी अप्रोच पण बघायचं आहे. वाय वी आर स्टडिंग दिस, त्याचा काय उपयोग आहे? आपण स्टडी करायचं आणि सोडून द्यायचं असं नाही. इंटरडिसिप्लिनरी अप्रोच खूप महत्वाचं आहे. पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की देअर आर टाईप्स इन स्पीसीज डायव्हर्सिटी सच एज अल्फा डायव्हर्सिटी, बीटा डायव्हर्सिटी आणि गॅमा डायव्हर्सिटी, असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. इथपर्यंत तर काय अडचण आहे का? म्हणजे कसं आपला रॅपर आहे? नो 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 नो. ओके, सो हियर वी हॅव रिच्ड अप टू द डिफरंट टाईप्स ऑफ स्पीसीज डायव्हर्सिटी. अल्फा डायव्हर्सिटी म्हणजे काय? अत्यंत सोप्या शब्दात सांगायचं तर अल्फा डायव्हर्सिटी म्हणजे व्हेन वी स्टडी अमॉंग द डायव्हर्सिटी विद इन कम्युनिटी. अमॉंग स्पीसीज म्हणजे फक्त एक कम्युनिटीज बद्दल जेव्हा आपण बोलतो. बीटा डायव्हर्सिटी म्हणजे काय? व्हेन वी स्टडी द डायव्हर्सिटी पॉईंट ऑफ व्ह्यू बिटवीन टू कम्युनिटीज. दोन स्पीसीजच्या दरम्यान जर आपण बोलत असेल तर अल्फा म्हणजे एका कम्युनिटीज मध्ये. आणि नंतर राहिला गॅमा डायव्हर्सिटी, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण इकोसिस्टीमचा स्टडी करावा लागतो. द गॅमा डायव्हर्सिटी इज द बिगेस्ट डायव्हर्सिटी. The gamma diversity which includes the study of various species, various communities which occurs in that ecosystem, as well as sometime different ecosystem can be studied in gamma diversity. तुमच्या लक्षात आलं असेल की इकोसिस्टीम म्हणजे खूप मोठा प्रकार झाला. इकोसिस्टीम पूर्ण एखाद्या कॉन्टिनेंटची पण असू शकते. कॉन्टिनेंट म्हणजे काय? खंड असं म्हणतो आपण त्याला. इकोसिस्टीमचे वेगवेगळे प्रकार पडतात. आता आपण जर अल्फाबीटा जर समजला असेल तुम्हाला तर गॅमा डायव्हर्सिटी बद्दल थोडंस मी बोलतो. अल्फाबीटामध्ये काय अडचण नसणार आहे मला गॅरंटी, काय अवघड नाही त्याच्यात. जर गॅमा डायव्हर्सिटीमध्ये आपण जर बोललो तर ते इकोसिस्टीम लेवलवरती आपण जर स्टडी करत असेल त्याचा, व्हेन वी स्टडी इकोसिस्टीम ऑन गॅमा डायव्हर्सिटी लेवल, इन दॅट केस इकोसिस्टीम्स आर ऑफ डिफरंट टाईप्स. वेगवेगळ्या प्रकारचे इकोसिस्टीम आपल्याला सापडतील. कुठल्या कुठल्या टाईपच्या इकोसिस्टीम? तर टेरेस्ट्रियल इकोसिस्टीम आहे. आपले जे पृथ्वीवरती आपण जमिनीवरती जे राहतो दॅट इज टेरेस्ट्रियल इकोसिस्टीम. काही इकोसिस्टीम अंडर वॉटर आहेत, ॲक्वॅटिक इकोसिस्टीम म्हणलेले आहे आपण त्याला. काही इकोसिस्टीम तुम्हाला असे जाणवतील, येस्टरडे ओनली आय टोल्ड यू वन एक्झाम्पल अबाउट मँग्रोव्ज प्लांट. इन दॅट मँग्रोव्ज प्लांट पीपल हॅव फाउंड दॅट मेनी अदर ऑर्गॅनिझम्स आर डिपेंडंट अपॉन दॅट मँग्रोव्ज स्पीसीज. मेनी अदर स्पीसीज ॲक्च्युली आर डिपेंडंट अपॉन द मँग्रोव्ज स्पीसीज. Likewise, they are creating some sort of ecosystem there. Mangroves चे एक्झाम्पल सांगितलं मी तुम्हाला, तर ते शोअर इकोसिस्टीमचा एक प्रकार आहे. टेरेस्ट शोअर म्हणजे काय? पाणी आणि जमिनीचा जो किनारा असतो, समुद्र किनारा आपला, तर त्याला शोअर इकोसिस्टीम म्हणलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं जे आहे टेरेस्ट्रियल इकोसिस्टीम आहे, त्याच्यानंतर ॲक्वॅटिक इकोसिस्टीम आहे. देर आर सेव्हरल इकोसिस्टीम्स विच आर व्हिजिबल ऑन प्लांट किंवा हाईट वरती बघायला भेटतात, तर त्यांना म्हणायचे आर्बोरियल इकोसिस्टीम. आता हे प्लांट, एखादं प्लांट, बाबळीचं झाड माहिती सगळ्यांना, बाबळीचं झाड, बबुल कपेट म्हणतो आपण त्याला. येस येस. तर तुम्ही त्या प्लांटला तुम्ही गावाला कधी गेले तर तुम्ही त्याला नीट ऑब्झर्व करा. तर मोस्ट व्हर्सटाईल प्लांट विच शोज द हायएस्ट इंटरॅक्शन ऑफ ऑर्गॅनिझम्स ऑन दॅट प्लांट. खूप प्रकारचे ऑर्गॅनिझम तुम्ही त्याच्या स्टेमला जर ऑब्झर्व केलं तर तुम्हाला छोटे छोटे किडे दिसतील,
छोटे छोटे वेगवेगळ्या प्रकारचे रेप्टाईल दिसतील, बरेचसे बर्ड त्या प्लांटवरती येतात प्रोटेक्शनसाठी, कारण त्यांच्यामध्ये आपल्याला हॉर्न दिसतात, काटे दिसतात, तर त्याच्यामुळे त्यांच्यावर अटॅक दुसरं कोणी करत नाही. एवढ्या प्रकारचे रेप्टाईल्स, बर्ड्स, इन्सेक्ट्स हे सगळं आणि ह्युमन बिंग सुद्धा एक्सप्लॉइट करतात गम त्याच्यापासून, डिंक मिळवतो आपण त्याच्यापासून, हाय क्वालिटी रेझिन हे आपल्याला त्या प्लांट पासून मिळतं, म्हणजे एवढं वर्सटाईल प्लांट आहे. तर ह्याच्यावरची जी आपण इकोसिस्टीम स्टडी केली तर ते झालं आर्बोरियल इकोसिस्टीम. आर्बोरियल म्हणजे प्लांट वरती जे डिपेंडंट आहेत, वरती राहतात, जमिनीवर नाही राहत, जमीन सोडून जे राहतात ते आर्बोरियल. तुम्ही स्टडी केला असाल ना तुमच्या 8वी 9वी 10वीला की आर्बोरियल म्हणजे काय, अक्वेटिक म्हणजे काय, टेरेस्ट्रियल म्हणजे काय, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये पण बघायच्या आहेत. पण व्हॉट वी आर टॉकिंग हिअर अबाउट गॅमा इकोसिस्टीम किंवा गॅमा स्पीसीज डायव्हर्सिटी. इकोसिस्टीम मध्ये सॉरी डायव्हर्सिटी मध्ये, स्पीसीज डायव्हर्सिटी मध्ये अल्फा डायव्हर्सिटी, बीटा डायव्हर्सिटी आणि गॅमा डायव्हर्सिटी असं मी तुम्हाला सांगते. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल की मी काय बोललो आणि हे तुम्हाला परीक्षेला लिहायचे, तुमच्या बुकमध्ये पण सापडेल, सिलेबस पॉईंट ऑफ व्ह्यूने पण मी तुम्हाला सांगतोय. इंटरडिसिप्लिनरी अप्रोच त्यांनी सांगितलेला आहे आणि त्याच्याच मध्ये स्कोप पण येतो. द स्कोप म्हणजे काय, तर याचा उपयोग कुठं होणार आहे. इंटरडिसिप्लिनरी अप्रोच जर तुम्ही स्टडी केला, वन्स यू स्टडी अबाउट इंटरडिसिप्लिनरी अप्रोच इट विल बी इझी फॉर यू टू फाइंड आउट द स्कोप व्हेअर इट इज ऍप्लिकेबल, कुठं आपल्याला लागू करायचं आहे. तर स्कोप्स काय आहे, तर त्याच्या अॅग्रिकल्चरमध्ये खूप मोठा स्कोप आहे. वन्स यू अंडरस्टँड द इंटरॅक्शन बिटवीन डिफरंट ऑर्गॅनिझम्स, वन्स यू अंडरस्टँड द इंटरॅक्शन बिटवीन डिफरंट स्पीसीज, जर तुम्हाला एखाद्या दुसऱ्या स्पीसीजचं इंटरॅक्शन शोधून काढलं तुम्ही, तर तुम्हाला तुमच्या अॅग्रिकल्चर प्रोडक्शन वाढवण्यासाठी मदत होईल. तर कस काय, नाव अ डेज यू मस्ट हॅव हर्ड दॅट बायो पेस्टिसाइड, केमिकल पेस्टिसाइड, बायो फर्टिलायझर, केमिकल फर्टिलायझर हे शब्द तुम्ही ऐकले असतील का, नाही ऐकले, ऐकलेले सगळ्यांना माहिती आहे बायो पेस्टिसाइड, बायो फर्टिलायझर, केमिकल पेस्टिसाइड, केमिकल फर्टिलायझर. फ्रॉम लास्ट 50 इयर्स केमिकल पेस्टिसाइड अँड केमिकल फर्टिलायझर हॅव been used by people for extensively large purpose. खूप मोठ्या प्रमाणात फार्म फील्ड मध्ये यांचा वापर झालेला आहे आणि इट रिझल्ट इन टू द पोल्युशन, प्रदूषण झालेलं आहे त्याचं, सॉइल पोल्युशन झालेलं आहे. पाऊस पडल्यानंतर ते केमिकल वाहत जातात रिव्हर मध्ये, वॉटर पोल्युशन झालेलं आहे. इनडायरेक्टली वी आर ड्रिंकिंग द वॉटर विच कंटेन दिस हार्मफुल पेस्टिसाइड्स. आता आपल्याला यांचा स्पीसी डायव्हर्सिटी मध्ये गॅमा डायव्हर्सिटीचा अभ्यास केल्याचा फायदा असा होणार आहे, वी कॅन फाइंड आउट द रिलेशनशिप बिटवीन डिफरंट डिफरंट स्पीसीज विथ इच अदर. फॉर एक्झाम्पल, देर आर सेव्हरल स्पीसीज विच अटॅक अपॉन द इन्सेक्ट्स, विच इन्सेक्ट्स आर डिपेंडंट अपॉन द क्रॉप फील्ड. असे काही स्पीसीज आहेत बर्डच्या असतील किंवा कुठल्या रेप्टाईलच्या असतील ज्या कीटकांना खातात, इन्सेक्टला खातात, जे इन्सेक्ट तुमच्या फील्ड मधल्या प्लांटला खातात. तुमच्या शेताच्या झाडांच्या पानांवरती काही कीटक जगतात, त्या कीटकांना खायचं काम हे दुसरे ऑर्गॅनिझम करतात. वन्स यू अंडरस्टँड दिस टाईप ऑफ रिलेशनशिप यू कॅन कल्टिवेट ऑर एनकरेज दॅट अदर स्पीसीज शुड कंट्रोल युअर फील्ड. म्हणजे तुम्हाला इथं कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे वापरायचं नाही. हे झालं बायो पेस्टिसाइडचा प्रकार. बायो फर्टिलायझरमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दुसरे ऑर्गॅनिझम वापरायचे. फॉर एक्झाम्पल, ब्ल्यू ग्रीन आल्गी. ब्लू ग्रीन आल्गी बद्दल तुम्ही ऐकलं असेल. ब्लू ग्रीन आल्गी इज काइंड ऑफ आल्गी विच हॅज अ कॅपॅसिटी टू फिक्स ऍटमॉस्फिअरिक नायट्रोजन. ऍटमॉस्फिअर कंटेन ऑलमोस्ट मोर दॅन 70% नायट्रोजन. 70% पेक्षा जास्त नायट्रोजनच आहे. तुम्ही रेस्पिरेशन करता तेव्हा नायट्रोजनच तुमच्या बॉडीमध्ये जास्त जातो, परत बाहेर जातो. सम नायट्रोजन गेट डिझॉल्व इन युअर ब्लड. तर हा नायट्रोजन ऍटमॉस्फिअर मध्ये असून काय उपयोग नाही, बिकॉज द एन्झाइम विच इज नेसेसरी to fix this nitrogen has limitation in presence of oxygen. म्हणजे हे नेचरची डिझाईन कशी बघा, ज्या एन्झाइम मुळे ऍटमॉस्फिअरचा नायट्रोजन फिक्स करता येईल त्या एन्झाइमला ऑक्सिजन मुळे काम करता येत नाही. आता तुम्ही म्हणसाल मग तुम्ही आम्हाला काय सांगतोय, तुम्हाला काय सांगतोय, कारण की ऑक्सिजन हे एक बाय प्रोडक्ट आहे जे प्लांट रिलीज करते आणि प्लांटच ऑक्सिजन रिलीज करतात, त्यामुळे प्लांटला नायट्रोजन फिक्स नाही करतात. फॉर दॅट पर्पज दे आर डिपेंडंट अपॉन अदर ऑर्गॅनिझम्स हू आर कॅपेबल टू फिक्स दिस ऍटमॉस्फिअरिक नायट्रोजन. फॉर एक्झाम्पल, ब्ल्यू ग्रीन आल्गी. तुम्हाला माहिती आहे ब्ल्यू ग्रीन आल्गी फिक्स करतात, तुम्हाला माहिती आहे प्लांटला नायट्रोजन लागतो. तुम्ही त्या दोन स्पीसीजचं इंटरॅक्शन घडून आणा, तुम्ही फील्डमध्ये त्या ब्ल्यू ग्रीन आल्गीला टाका,
डायरेक्टली टाकू शकता, तर त्याचा परिणाम असा होईल की सॉइल मध्ये नायट्रोजनचं प्रमाण वाढेल आणि तुमच्या ऍग्रीकल्चर वरती तुम्हाला फायदा झालेला दिसेल. तुम्हाला कळते का मी काय बोलतोय? इफ यू आर गेटिंग देन प्लीज कमेंट मी, अँड इफ यू आर नॉट गेटिंग देन ऑल्सो प्लीज कमेंट मी. कशाबद्दल बोलतोय आपण? हे स्पीसीज डायव्हर्सिटी मध्ये, स्पीसीज डायव्हर्सिटी मध्ये पण अल्फा बीटा गॅमा डायव्हर्सिटी आहे. इन रिलेशन विथ गॅमा डायव्हर्सिटी आय एम टॉकिंग हियर. सो यू मस्ट हॅव अंडरस्टूड व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ स्टडिंग अबाउट स्पीसीज डायव्हर्सिटी सेपरेटली, इस्पेशली गॅमा डायव्हर्सिटी सेपरेटली. ऑल दिस स्पीसीज डायव्हर्सिटी कम्स अंडर बायोडायव्हर्सिटी टर्मिनॉलॉजी. सो वी आर स्टडिंग अबाउट द स्कोप अँड इंटरडिसिप्लिनरी अप्रोचेस इन स्पीसीज डायव्हर्सिटी, इन विच आय हॅव गिवन यू अन एक्झाम्पल ऑफ ऍग्रिकल्चरल फील्ड. तर या बायोडायव्हर्सिटी किंवा स्पीसीज डायव्हर्सिटीला तुम्ही एक्सप्लेन करत असताना यू विल फाइंड देअर आर व्हेरियस फॅक्टर्स विच आर ऍप्लिकेबल. आता कुठले कुठले फॅक्टर आहेत? तर ते इंटरडिसिप्लिनरी अप्रोच मध्ये येतात. त्यातलं ऍग्रिकल्चर एक फॅक्टर झालं, सोशल एक फॅक्टर आहे. सोशल फॅक्टर म्हणजे तुम्हाला अवेअरनेस क्रिएट करता येतो या नॉलेजचा यूज करून. तुम्ही अवेअरनेस कसा क्रिएट करणार? आय एम टॉकिंग अबाउट सेकंड पॉइंट इन स्कोप अँड इंटरडिसिप्लिनरी अप्रोच. तर सेकंड इंटरडिसिप्लिनरी अप्रोच कुठला आहे? स्कोप पॉइंट ऑफ व्ह्यूने तर सोशल अवेअरनेस क्रिएट करता येतो. सोशल अवेअरनेस कसा क्रिएट करता? जो मी आता क्रिएट करतोय तुमच्यामध्ये, जो तुम्ही क्रिएट करणार आहे तुमच्या नातेवाईकां फ्रेंड्स लोकांशेजाऱ्यांमध्ये, जे ते भविष्यातल्या लोकांमध्ये क्रिएट करतील जे त्यांना भेटतील. त्याच्यामुळे काय होणार आहे? व्हॉट एव्हर वी आर एक्सप्लॉयटिंग ऑन फ्रॉम दिस प्लॅनेट, व्हॉट एव्हर रिसोर्सेस वी आर युझिंग फ्रॉम दिस प्लॅनेट, वी कॅन यूज देम इन सस्टेनेबल वे. व्हॉट एव्हर थिंग्स वी आर युझिंग फ्रॉम दिस प्लॅनेट. मी परत परत ते वाक्य बोलतोय. आपण प्रत्येक वेळेस काय ना काय वापरतोय. तुम्ही आता जरी माझ्याकडे बघताय तरी तुम्ही ऑक्सिजन वापरताय, खरंय खोटंय मला सांगा. एक सेकंड असं जात नाही आपलं की आपण काय घेत नाही या प्लॅनेटवरून. आता लेक्चर झालं की तुम्ही उठणार, पाणी पिणार, तुम्ही पाणी घेतलं. एक सेकंद जात नाही आपण काय घेत नाही असं होत नाही. मग आपण जे काय घेतोय तर घ्या तुम्ही, पण सिस्टमॅटिक पद्धतीने घ्या. याला म्हणतात सोशल अवेअरनेस. त्याच्यामध्ये एक शब्द इतका महत्वाचा आहे, मी टाईप नाही करू शकत अनफॉर्च्युनेटली, कारण त्याला काही सुविधा नाही टाईप करायची. सस्टेनेबल युटिलायझेशन. सस्टेनेबल युटिलायझेशन हा एक शब्द तुम्ही लिहून घ्या. सस्टेनेबल युटिलायझेशन. व्हॉट इज सस्टेनेबल युटिलायझेशन? देर इज अ डिफरन्स बिटवीन युटिलायझेशन अँड सस्टेनेबल युटिलायझेशन. सो डिफरन्स इज व्हॉट? युटिलायझेशन मीन्स एक्सप्लॉयटेशन, नुसता वापर करून घ्यायचा. यूज करणे आणि युटिलाइज करणे हे समानार्थी शब्द आहेत तसे पाहायला गेले तर. बट सस्टेनेबल यूज किंवा सस्टेनेबल युटिलायझेशन करणे हा थोडासा सायंटिफिक प्रकार आहे. तुम्हाला मी एक एक्झाम्पल देतो. तुमच्याकडे एक प्लांट आहे, ते बऱ्यापैकी मोठं आहे. तुम्ही पूर्णच्या पूर्ण प्लांट कट केलं आणि त्याचे तुकडे तुकडे केले आणि तुम्ही ते वापरलं तुमच्या फ्युएल बर्निंगसाठी, स्वयंपाक करण्यासाठी, पाणी तापवण्यासाठी. एक दिवस असा येईल की सगळी लाकडं संपून जातील, लाकडं पण संपतील आणि झाड तर ऑलरेडी संपवलेलं आहे तुम्ही. तर दॅट इज द युटिलायझेशन. तुम्ही ते फक्त एक यूज केलाय, त्याचं झाड वापरलेलं आहे. बट इन सस्टेनेबल युटिलायझेशन व्हॉट यू डू? यू कट वन ब्रांच ऑफ दॅट प्लांट. टाइम रनिंग आउट. यू कट वन ब्रांच ऑफ दॅट प्लांट, यू यूज दॅट ब्रांच इन प्रॉपर वे. इन फ्यू डेज दॅट प्लांट विल ग्रो अनादर ब्रांच. त्या झाडाला नवीन ब्रांच आहे. आफ्टर फ्यू डेज यू कट अनादर ब्रांच. तुम्ही ब्रांच तोडताय, वापरताय, झाड नवीन ब्रांच तयार करते. असं करत करत तुम्ही झाड पण जिवंत ठेवलंय आणि तुमचं काम पण तुम्ही चालू ठेवलंय. हे स्टेप बाय स्टेप सिस्टमॅटिक वे जिथं तुम्ही अप्लाय करून यूज करता, हे झालं एक्झाम्पल प्लांटचं. तुम्ही प्रत्येक ठिकाणी अप्लाय करू शकताय. इट कम्स अंडर सस्टेनेबल युटिलायझेशन. एव्हरीबडी अंडरस्टँड अबाउट सस्टेनेबल युटिलायझेशन? व्हॉट इज आय एम टॉकिंग हियर अबाउट सोशल ऍस्पेक्ट ऑफ स्कोप अँड इंटरडिसिप्लिनरी अप्रोच इन स्पीसीज डायव्हर्सिटी पॉइंट ऑफ व्ह्यू विच कम्स अंडर बायोडायव्हर्सिटी. तुम्ही माणसं काय बोलते सर तुम्ही? एवढं सगळं गोष्टी याच्यामध्ये बोलण्यासारखं खूप आहे. बोलण्यासारखं इतकं आहे की मी 6 वाजेपर्यंत कंटिन्यू बोलू शकतो या विषयावरती. पण तुम्हाला काय त्याच्यामध्ये अपेक्षित आहे, पेपरमध्ये काय अपेक्षित आहे, असे विचार मला प्रत्येक क्षणाला करायला लागतो की किती सांगावं तुम्हाला याच्यातलं की जे तुम्हाला पेपरमध्ये लिहिता येईल. हा झाला सोशल ऍस्पेक्ट झाला. तुम्हाला समजलं नसेल तरी तुम्हाला नंतर व्हिडिओ बघायला भेटणारच आहे.
त्याच्यामुळे काय काळजी करायची नाही, पण मला वाटतं समजलं असेल युटिलायझेशन अँड सस्टेनेबल युटिलायझेशन आर डिफरंट डिफरंट थिंग्स. तर ती एक पूर्वी गोष्ट होती बघा, बरं झालं आठवलं मला, सोन्याचं अंडं देणारी कोंबडी. ती कोंबडी अंडं द्यायची, तो माणूस अंडं विकायचा, काही दिवस पैसे त्याला वापरायचा, नंतर परत ती कोंबडी अंडं द्यायची, मग तो परत तो अंडं विकायचा, मग परत तो पैसे वापरायचा. कोंबडी जिवंत होती, माणूस श्रीमंत होता. कोणतरी त्याला सांगितलं, अरे किती अंडे तिच्या पोटात येत, काय माहिती कापतील. पण त्याने त्या कोंबडीला कापल्यानंतर एखादा अंडं भेटला असेल, ते विकलं आणि पैसे भेटले असतील, नंतर संपला विषय. तर त्याने त्या कोंबडीला मारून अंडं काढलं, ते युटिलायझेशन झालं. पण ती कोंबडी जेव्हा पिरियडिकली त्याला एक प्रोव्हाइड करत होती, दॅट इज सस्टेनेबल युटिलायझेशन हिअर आय एम टॉकिंग अबाउट. तुमच्या लक्षात आलं असेल की आता मला काय म्हणायच, पुरून पुरून जपून वापर करणे म्हणजे सस्टेनेबल युटिलायझेशन. सस्टेनेबल युटिलायझेशन हा शब्द तुमच्या कपाळावर लिहून घ्या तुम्ही, इतका महत्वाचा शब्द आहे की हा सारखा लागतो. तुम्ही बाहेर कुठे शिकायला गेले, तुम्ही पुढे भविष्यात शिकणार असाल, तर सस्टेनेबल युटिलायझेशन वरती खूप लोक भर देतात. बरं, असो हिअर वी हॅव टॉक अबाउट टू ऍस्पेक्ट, स्कोप अँड इंटरडिसिप्लिनरी पॉईंट ऑफ व्ह्यू इन स्पीसीज डायव्हर्सिटी, इन विच वी ऑलरेडी हॅव डिस्कस्ड अबाउट डेफिनेशन अँड डिफरंट टाइप्स ऑफ स्पीसीज डायव्हर्सिटी, अल्फा बीटा अँड गॅमा डायव्हर्सिटी. सो थर्ड अप्रोच ऑर थर्ड स्कोप अँड इंटरडिसिप्लिनरी अप्रोच इज इकॉनॉमिकल पॉईंट ऑफ व्ह्यू. इकॉनॉमी म्हणजे काय, पैसे. तर इकॉनॉमिकल पॉईंट ऑफ व्ह्यूने वी एक्सप्लॉइट दिस प्लॅनेट फॉर व्हेरियस पर्पज. टिम्बर इंडस्ट्री असतील, तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी तुम्ही झाडं तोडता, सर्रास फर्निचर बनवता, पैसे मिळवता. तुम्हाला फिशरी इंडस्ट्री असतील, तुम्ही त्याच्यात मासे पकडता, पैसे कमावता, तुम्ही सगळं करा. पण सस्टेनेबल युटिलायझेशनने तुमचं चालू द्या. सस्टेनेबल युटिलायझेशन सारखा सारखा येणार शब्द आहे. आता तुम्ही सोशल ऍस्पेक्टमध्ये लोकांना महत्व पटवून द्यायचे आणि इकॉनॉमिकल ऍस्पेक्टमध्ये तुम्हाला अप्लाय करायचे सस्टेनेबल युटिलायझेशन टर्मिनॉलॉजी. समजते मला काय म्हणायचंय. इट इज ॲज सिम्पल ॲज दॅट वॉट आय एम टॉकिंग हिअर. द बायोडायव्हर्सिटी इन्क्लूड स्पेसिस डायव्हर्सिटी, जेनेटिक डायव्हर्सिटी, पॉप्युलेशन स्टडी, हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. इवन इंडिव्हिज्युअल स्टडी पण आपण त्याच्यामध्ये करू शकतो. बट इन स्पेसिस डायव्हर्सिटी वी विल हॅव टू स्टडी स्पीसीज, अँड इफ यू आर स्टडींग ऑन लार्ज एरिया, लार्ज लँडस्केप, कास्ट पॅटर्न माहिती तुम्हाला, लार्ज लँडस्केप आहे, त्याच्यामध्ये किती स्पीसीज आहेत, त्यांच्यामध्ये कुठल्या कुठल्या स्पीसीज आहेत आणि त्यांचं एकमेकांशी काय इंटरॅक्शन आहे, दॅट कम्स अंडर गॅमा डायव्हर्सिटी. आता इथं आपल्याला स्कोप बघायचे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला मी तीन स्कोप सांगितलेले आहेत, विच आर मोर दॅन सफिशियंट टू राईट इन युअर एक्झाम. सोशल आहे, इकॉनॉमिकल आहे, आणि तुम्ही ऍग्रिकल्चर पॉईंट ऑफ व्ह्यूने मांडायचं. आणि ऍग्रिकल्चर पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप खूप बोलता येईल, खूप सांगता येईल, तुम्हाला महत्व पटवून देता येईल. मी जेवढं काय बोललो तेवढं लक्षात नाही राहणार, पण तुम्हाला ते प्रयत्न करायचे की कसं लक्षात राहील, आपल्याला खूप महत्वाचं आहे. आणि मला एक तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की इट इज मोर इझी दॅन फिजिओलॉजी. का असं काय नाही, फिजिओलॉजी सोपं आहे सर, डिपेंड्स अपॉन युअर बेसिक्स की तुम्हाला कुठला विषय सोपा जातो. तर याच्यामध्ये कुठली अडचण राहिली नसेल याची मला गॅरंटी आपटील. आय वुड लाईक टू शो यू युअर सिलेबस वन्स अगेन. कुठे गेला, येस, अल्फा बीटा गॅमा डायव्हर्सिटी डेफिनेशन कन्सेप्ट स्कोप अँड टाईप. हा आता हे हा जो पॉइंट आहे, स्पीसीज डायव्हर्सिटी व्हॉट वी आर टॉकिंग अबाउट. फर्स्ट पॉइंट ऑलरेडी वी हॅव कम्प्लिटेड. इन सेकंड पॉइंट also we have completed. More than sufficient information I have provided you. From your textbook you can get more information. From reference book I forgot to upload one reference book which I yesterday told you I would provide. So alpha beta and gamma diversity tyachyamade tumhala farak kalala asel, concept kay hit kalala asel. Concept mhanla na ata tumhi mhansal, tumhi mhantay te khare, pan amcha zara confusion ache sir. Concept madhe tumhala lihayche kay lihayche sangto. कन्सेप्ट मध्ये यू विल हॅव टू राईट अबाउट व्हॉट इज बायोडायव्हर्सिटी फर्स्ट ऑफ ऑल, व्हॉट कम्स इन बायोडायव्हर्सिटी सेकंड, देन यू विल हॅव टू राईट अबाउट स्पीसीज डायव्हर्सिटी. आलं का लक्षात, कन्सेप्ट ऑफ स्पीसीज डायव्हर्सिटी मध्ये तुम्हाला सांगायला लागेल की बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय, मग त्याच्यामध्ये काय काय आता जे मी बोललोय ते सगळ्या गोष्टी मेन्शन करायच्या. आता याच्यामध्ये अल्फा बीटा आणि गॅमा आहेत. अल्फा बीटा गॅमाचा स्टडी करण्यासाठी मेथड कुठली वापरायची, तर त्यासाठी पुढचा पॉइंट दिलेला आहे त्यांनी. कुठला पॉइंट दिलेला आहे तर तो आपण बघू. एक सेकंड हा,
समथिंग इज रॉन्ग, वेब यू आर एल झालं होतं, काय वेब यू आर एल काय माहित. आता हा हा पॉइंट म्हणतोय मी, हे मेथड ऑफ व्हेजिटेशन सॅम्पलिंग, क्वाड्रेट मेथड, ट्रान्सिट मेथड, प्लॉटलेस मेथड. आता या तीन गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत, क्वाड्रेट मेथड, ट्रान्सिट मेथड आणि प्लॉटलेस मेथड. काय या मेथडचं स्टडी करायचंय? हे जे आपण काय बोललो ना कालपासून, यांचा अभ्यास करण्याची मेथड कुठली आहे, तर ही मेथड आहे असं त्यांना म्हणलेलं आहे. घाबरू नका, मी काय आज घेणार नाही ते, कारण ते काय असं आता राहिलेत किती मिनिटं तुमचे, 5 मिनिटं राहिलेत मला वाटतं, 5 नाही 3च मिनिटं राहिलेत. 37 मिनिट्स फ्रॉम 37 मिनिट्स आय एम टॉकिंग हिअर, यू आर लिस्निंग. 3 मिनिटात ते होणार नाही लिंक टूटल मग परत. आय एम शुअर यू मस्ट अंडरस्टूड अबाउट द सिग्निफिकन्स ऑफ स्टडी ऑफ स्पीसीज डायव्हर्सिटी हिअर. चला मी ठेवतो आता हे झूम मिटिंगचं, आपण पुढच्या मिटिंगमध्ये बोलू. ओके चला.